जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे 𝐬𝐚𝐤𝐞 क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप खास आणि कडक होणार आहे। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे काय मटेरियल लागणार आहे ते तुम्हाला सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काय डिस्क्रिप्शनमधून मटेरियल डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। आणि मित्रांनो, म्हणजे तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघावा लागणार आहे, कारण आजच्या व्हिडिओचा जे काय सर्व मटेरियल यूज केलं आहे त्याला एक पासवर्ड आहे। आणि मित्रांनो, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कोठे पण चमकू शकतो, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काय एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की बाबा माझा असा प्रॉब्लेम आहे, त्याचा रिप्लाय तर तुम्हाला 100% भेटून जाईल। आणि मित्रांनो, इंस्टाग्रामची पण आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। तर मित्रांनो, चला आपण आता थोडा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करण्या अगोदर आजचा जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊयात। Avi in the mix, तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि मित्रांनो, चला आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। सर्वात पहिल्यांदा डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि इथून शेक इफेक्टची जी लिंक दिसते निळी लिंक त्यावर क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर ती जी लिंक आहे ती आपल्या क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट होऊन आपल्या अलाइट मशीनवर घेऊन जाईल। तर मित्रांनो, अलाइट मशीनवर घेऊन गेल्यानंतर तिथं व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसेल आणि यासाठी आपलं जे नेट आहे ते ऑन लागणार आहे। तर मित्रांनो, व्हेरीफाईंग लिंक दिसल्यानंतर वरी इम्पोर्ट प्रोजेक्ट दिसते आणि खाली इम्पोर्टवर क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर तिथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल। तर मित्रांनो, इथं जे आहे ते नंतर आपले जे काय 3 शेक इफेक्ट आहे ते इथं ओपन होऊन जातील। तर मित्रांनो, 3 शेक इफेक्ट ओपन होऊन गेल्यानंतर इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये येऊन आपली जी बीट बुकमार्क म्युझिक प्रीसेट असते ती तिथं ओपन करायची। मित्रांनो, ती ओपन केल्यानंतर ती पण तसंच दिसेल इम्पोर्ट प्रोजेक्ट म्हणून, तर तिथे इम्पोर्टवर क्लिक करायचे। क्लिक केल्यानंतर तिथं पण डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल। तर मित्रांनो, असं झाल्यानंतर इथं जे आहे ते पहिल्यांदा इथं तुम्हाला गाण्याच्या बीट शो होतील आणि गाणं पण तुम्हाला शो होऊन जाईल। तर प्लसवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्हॉल्व करून मित्रांनो इथं जे आहे ते म्हणजे मी तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे, तो ओव्हरले इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचा। ॲड करून घेतल्यानंतर फिल स्क्रीन करायचा, पहिल्या बीटवर जायचं आणि कट करून घ्यायचं। कट करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते प्लसवर क्लिक करायचं आणि मी एक तुम्हाला इमोजी दिलेला आहे, तो इमोजी तिथं ॲड करून घ्यायचा। तर मित्रांनो, आपला हा वाला जो इमोजी आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा। ॲड करून घेतल्यानंतर असा थोडा झूम करायचा आणि इथं सेंटरला सेट करायचं। सेट केल्यानंतर पहिल्या बीटपर्यंत जायचं आणि तिथपर्यंत ओढत न्यायचं। तर मित्रांनो, ओढत नेल्यानंतर इथून जे आहे ते बघा, आता इथून एकदा मी सॉन्ग जे आहे ते ऐकून घेतो। तर मित्रांनो, इथून जे आहे बघा, इथून म्हणजे पहिल्यांदा आपण आपले फोटो जे आहे ते इथं ॲड करून घेऊयात आणि नंतर इथून म्हणजे जे काय तुम्हाला मी शेक इफेक्टचे जे आहे ते मी तुम्हाला नंतर सांगून देतो। तर मित्रांनो, चला मी म्हणजे सर्व जे काही फोटो आहेत ते मी 2 रेड लाईनच्या मध्ये ॲड करून घेतो आणि नंतर पुढची जी स्टेप आहे मी तुम्हाला सांगतो। तर मित्रांनो, चला मी सर्व इमेज आहे ते बघा, मी एकदा तुम्हाला दाखवतो फोटो कसे ॲड करायचे। प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हॉल करून इथं ॲड केल्यानंतर फिल स्क्रीन करायचं आणि पुढच्या बीटवर जायचं आणि कट करून घ्यायचं। तर मित्रांनो, चला मी सर्व इमेज जे आहे ते 2 रेड लाईनच्या मध्ये ॲड करून घेतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतल्यानंतर इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर इथं प्रोजेक्टमध्ये जायचं आणि इथून जे आहे तो आपण शेक इफेक्ट मग इम्पोर्ट केला तर तिथे यायचं आणि शेक इफेक्ट 1 वाला जो आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा। तो इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून बॅक यायचं आणि इथून बघा आता इथून ज्या स्टेप आहेत ते म्हणजे फॉलो करा। तर मित्रांनो, इथं आल्यानंतर बघा पहिली आपले जिथून पहिला फोटो स्टार्ट होते तिथे यायचं। इथून हा वाला जो पहिला वाला इफेक्ट आहे 1 नंबर वाला तो इफेक्ट इथं पेस्ट करून द्यायचा। तर मित्रांनो, चला मी बघा, हा जो म्हणजे 1 नंबर वाला जो इफेक्ट आहे तो इथं म्हणजे इथे एक 8.36 इथं आपण त्याच्या पुढे एक ह्यू शिफ्ट प्लस ब्लिंक इफेक्ट दिलेला आहे, त्याच्या मागच्या सर्व इमेजला जो आहे तो हा वाला शेक इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो, बघा मी हा इथून मागच्या म्हणजे जिथून मी तुम्हाला म्हणजे जिथून आपले जी एकदम लॉंग ड्युरेशन वाले लेयर येते तिथपर्यंतच हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो पेस्ट करून द्यायचा, त्या सहित लेयरला
पेस्ट करायचा नाही. तर मित्रांनो ह्या लेअरला पेस्ट केल्यानंतर बघा इथून पेस्ट केल्यानंतर इथं आता एक लॉंग ड्युरेशन वाली म्हणजे लेअर आली, लॉंग ड्युरेशन वाली लेअर आली. बघा इथे इफेक्ट मध्ये यायचं, ऍड इफेक्ट करायचा आणि इथून जो आहे तो सर्च मध्ये जाऊन इथून पहिल्यांदा ह्यू शिफ्ट वाला इफेक्ट जो आहे तो तिथं ऍड करून घ्यायचा. तिथून स्टँड सेटिंग वर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या इमेजच्या स्टार्टला यायचं आणि प्लस की द्यायची आणि लास्टला एक यायचं आणि इथून प्लस की द्यायची. दिल्यानंतर हा जो म्हणजे इफेक्ट आहे तो इथून याचं जे म्हणजे ड्युरेशन आहे ती 5x किंवा 6x ठेवून द्यायची. तर मित्रांनो चला मी 6x जे आहे त्याची ठेवून देतो. ठेवून दिल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे इथून यायचं, म्हणजे याची फिल्ममध्ये यायचं आणि इथून आपण जिथून हावाला इमेज घ्यायचा ते कोणता पण एक शेप घ्यायचा आणि इथून फिल स्क्रीन करून इथून जे आहे ते याचा ब्लॅक म्हणजे याची जी कलर आहे तो ब्लॅक करायचा आणि इथून सर्च मध्ये जाऊन इथून जे आहे ते ब्लिंक वाला इफेक्ट इथं ऍड करून घ्यायचा. ऍड करून घेतल्यानंतर मित्रांनो हा ब्लिंक वाला इफेक्ट ऍड करून घेतल्यानंतर इथून म्हणजे याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती अशी फुल 16 ठेवून द्यायची आणि इथून याच्यावर क्लिक करायचं आणि ब्लेंडिंग अँड ऑप्सिटी म्हणजे जाऊन डार्कन मध्ये जाऊन मल्टिप्लर करून द्यायचं. म्हणजे अशा प्रकारे आपला व्हिडिओ काय दिसेल. तर मित्रांनो अशा प्रकारे झाल्यानंतर इथून आता शेक इफेक्ट 1चं तर इथं काम संपलेलं आहे. शेक इफेक्ट 1चं काम संपल्यानंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आता इथून हा जो 2 वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा. तो कॉपी करून घेतल्यानंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर इथून जे आहे ते बघा आता जिथून आता तर मित्रांनो तो जो आपण 2 नंबर वाला शेक इफेक्ट कॉपी केलता तिथं म्हणजे तो कॉपी केल्यानंतर मित्रांनो पुढे यायचं आणि इथून बघा जिथून आपला ह्यू शिफ्टचा इफेक्ट संपतोय तिथं यायचं आणि तिथून पुढच्या 2 इमेजला हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून द्यायचा. 2 इमेजला पेस्ट करून दिल्यानंतर एक इमेज सोडायची आणि नंतर पुढच्या 2 इमेजला पेस्ट करून द्यायचं. तर मित्रांनो चला मी बघा आता मी एकदा तुम्हाला अनेक सांगतो. तर आता ह्या 2 इमेजला आपण पेस्ट केलाय तर ही इमेज आहे ती सोडून द्यायची आणि नंतर त्याच्या पुढच्या 2 इमेजला पेस्ट करायचं. म्हणजे 2 इमेज आणि त्याच्यानंतर एक इमेज सोडून द्यायची. तर 2 इमेजला पेस्ट केल्यानंतर एक इमेज सोडून द्यायची. तर मित्रांनो चला मी सर्व जे 2 इमेजला जो आहे तो शेक इफेक्ट पेस्ट करून देतो आणि त्याच्या पुढची जी एक लेअर आहे ती सोडून द्यायची. नंतर त्या पुढच्या 2ला पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो चला मी म्हणजे हा जो शेक इफेक्ट आहे 2 नंबर वाला तो मी सर्व इमेजला जो आहे तो मी पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो मी जो आहे तो पेस्ट केलेला म्हणजे तो जो आपण शेक इफेक्ट म्हणजे कॉपी केलता तो मी 2 नंबर वाला पेस्ट केलेला आहे. म्हणजे 2 इमेजला पेस्ट करायचे आणि त्याच्यानंतर एक पुढची इमेज सोडायची आणि पेस्ट करायची. तर मित्रांनो इथे मी एक तुम्हाला म्हणजे अशा प्रकारे ह्यू शिफ्ट प्लस ब्लिंक वाला म्हणजे आणि एक 23.24 एक आपला इफेक्ट आहे. तो इफेक्ट म्हणजे तिथं पण ह्यू म्हणजे पहिल्यांदा ह्यू शिफ्ट जो आहे तो ऍड करून घ्यायचा. तर मित्रांनो मी पहिल्यांदा हा वाला जो ह्यू शिफ्ट आहे तो ऍड करून घेतो. पहिल्यांदा एक स्टार्टला एक प्लस की द्यायची आणि लास्टला एक म्हणजे ॲनिमेशन की द्यायची आणि ह्याचा जो म्हणजे फ्रिक्वेन्सी आहे ती 656 ठेवून द्यायची. तर मित्रांनो अशा प्रकारे 4 झालं, 5 झाल्यानंतर 6 झालं की इतकी ठेवून द्यायची. ठेवून दिल्यानंतर मित्रांनो इथून जो आहे तो कोणता पण एक शेप घ्यायचा. तर मी जो आहे तो एक शेप घेतो. तर मित्रांनो मी कोणता पण एक शेप घेतल्यानंतर इथं कलर अँड फिल मध्ये जायचं आणि ब्लॅक करायचं. ब्लॅक केल्यानंतर हा जो आहे तो त्याच्या म्हणजे जास्त होतो का तिथून कट करून घ्यायचा. कट करून घेतल्यानंतर इफेक्ट मध्ये यायचं आणि ऍड इफेक्ट करून इथं जो आहे तो ब्लिंक वाला ऑप्शन म्हणजे इफेक्ट द्यायचा आणि इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर इथून जो आहे तो ब्लेंडिंग अँड ऑप्सिटी मध्ये जाऊन डार्कन मध्ये जाऊन मल्टिप्लाय करून द्यायचा. म्हणजे असं काय होऊन जाईल. तर मित्रांनो हे झाल्यानंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपण जो म्हणजे ऍड केला तर तिथे यायचा आणि आता तिसरा वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा. तिसरा वाला शेक इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून जो आहे तो म्हणजे आता आपण 2 इमेजला पेस्ट केलता आणि त्याच्या पुढची एक इमेज सोडली होती तिथं हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो आता मी हा वाला जो एक इफेक्ट आहे तो इथं म्हणजे आता आपण 2 इमेज केलते आणि नंतर एक इमेज राहिली होती तिला हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो चला मी सर्व राहिलेले इमेजेस आहेत त्यांना हा वाला जो शेक 3 नंबर वाला जो शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून देतो. तर मित्रांनो चला मी शेक इफेक्ट पेस्ट करून देतो. तर मित्रांनो तो शेक इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर इथून स्टार्टला यायचं प्लस म्हणजे इथून जिथून आपण तो म्हणजे इमेज स्टार्ट होते तिथं यायचं आणि तिथून मी एक तुम्हाला म्हणजे स्काय ब्लू कलरची जी हा जो शॅडो आहे तो तिथं दिलेला आहे तिथं फिल स्क्रीन करायचा आणि हा कोपऱ्यात ठेवून द्यायचा. ठेवून दिल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून जो आहे तो म्हणजे इथून बघा आपण जिथून हा जो शॅडो ऍड केला तिथे यायचं प्लस वाला आयकॉन क्लिक करायचं इमेज आणि व्हिडिओ मध्ये जाऊन
मी एक तुम्हाला PNG दिलेली आहे, ती PNG तिथं ॲड करून घ्यायची. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे ही जी PNG आहे ती ह्या स्काय ब्लू कलरच्या शॅडोवर इथं सेट करून टाकायची आणि शेवटला ती जी PNG आहे ती शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून स्टार्टला यायचं, प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायची. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे, ती बॉर्डर तिथं ॲड करून घ्यायची. ॲड करून घेतल्यानंतर इथं थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि फिल स्क्रीन करायची. शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची. तर मित्रांनो शेवटपर्यंत ओढत नेल्यानंतर इथून स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायची. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्हॉल करून आपण म्हणजे जो काय आपला लोगो आहे ऑफिशियली यूट्यूब इंस्टाग्रामचा तो तिथं ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो मी जो आहे तो पहिल्यांदा ऑफिशियली आपला जो काही यूट्यूबचा लोगो आहे तो मी तिथं ॲड करून घेतो. तर मित्रांनो इंस्टाग्रामचा ॲड करून घेतला आहे. मित्रांनो कोणी इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या यार, कारण फॉलो करणे अगदी फ्री असते. तर मित्रांनो अशा प्रकारे हा जो म्हणजे लोगो आहे तो मी म्हणजे शेवटपर्यंत ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून म्हणजे जिथून आपण फोटो ॲड केले तिथे यायचं आणि इथून जे क्लिक करायचं आणि हा जो लोगो आहे तो इथं असा सेट करून द्यायचा. सेट करून दिल्यानंतर मित्रांनो इथून जो आहे तो बॅक यायचा आणि ब्लेंडिंग आणि ऑफसेटमध्ये जाऊन कॉन्स्टंटमध्ये जाऊन ओव्हरले करायचं, म्हणजे आपला जो लोगो आहे तो जास्त डार्क दिसणार नाही. तर मित्रांनो इथून स्टार्टला यायचं, प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं आणि आपला जो काही यूट्यूबचा लोगो आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा. मित्रांनो जर तुम्हाला असा लोगो बनवून पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर मित्रांनो आपला ऑफिशियली जो काही यूट्यूबचा लोगो आहे तो हा वाला आहे. तर इथून हा जो लोगो आहे तो असा स्मॉल करायचा. स्मॉल केल्यानंतर हा जो लोगो आहे तो इथं असा ठेवून द्यायचा. ठेवून दिल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. ओढत नेल्यानंतर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली तयार झालेला आहे. मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे तयार झाला आहे. मित्रांनो मी तुम्हाला म्हणजे इथं एक 𝐬𝐤𝐞 प्लस ब्लिंकवाल्याची एक टेक्स्ट ॲड करून दिली ती इथून डिलीट करून घ्यायची, म्हणजे काय प्रॉब्लेम येणार नाही तसा, कारण त्याच्यावर लेअर ॲड झाली, पण आपण डिलीट करून घेऊयात. तर मित्रांनो अशा प्रकारे झाल्यानंतर इथून सेटिंगच्या अलीकडे शेअरचं ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथून जो आहे तो एक्सपोर्ट रिझोल्यूशन आहे ते 180p ठेवून हे जे म्हणजे फ्रेम रेट जो आहे तो रिड्यूसरमध्ये ठेवून इथं सिम्पली एक्सपोर्टवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि इथं एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो सबस्क्राईब केल्यानंतर एक साईडला बेल नोटिफिकेशन असते ती ऑल नोटिफिकेशनवर करायला विसरू नका. म्हणजे मित्रांनो आपण जे काय सर्व म्हणजे व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.